वेलकम टू दिस लेक्चर. लास्ट लेक्चर मध्ये आपण सिंपल हार्मोनिक मोशन त्याचं डिस्प्लेसमेंटचं आपण इक्वेशन फाइंड आउट केलेलं आहे आणि मग डिफरंट पॉसिबिलिटीज म्हणजे त्याच्यामध्ये जे मेन काही टर्मिनॉलॉजीज आहेत बेस्ड ऑन दोज टर्मिनॉलॉजीज त्याच्या डिफरंट पॉसिबिलिटीज आपण बघितलेल्या आहेत. फक्त आपण इक्वेशन एकदा थोडंसं ब्रीफली रिवाइज करूया. इक्वेशन ऑफ SHM काय बघा. SHM म्हणजेच काय, सिंपल हार्मोनिक मोशन. सिंपल हार्मोनिक मोशन मध्ये जे डिस्प्लेसमेंट फील्ड आहे, डिस्प्लेसमेंट एक्स ऑफ टी, म्हणजे काय, एखादा जर पार्टिकल, इफ अ पार्टिकल इज moving back and forth or to and fro motion about certain mean position, then its motion is known as simple harmonic motion. मग एक्स ऑफ टी आपण काय कन्सिडर केलं होतं, एक्स ऍक्सिस वर एक पार्टिकल कन्सिडर केला होता. लेट्स से इट्स मीन पोझिशन इज एक्स इक्वल टू 0 विच इज ओरिजिन and it is moving to x equal to plus a and again back and forth x equals to minus a. म्हणजे हा जो पार्टिकल आहे तो a प्लस ए आणि मायनस ए या लिमिट्स मध्ये टू अँड फ्रो किंवा बॅक अँड फोर्थ मोशन करतोय आणि x इक्वल टू 0 और ओरिजिन इज द मेन पोझिशन. देन आपण याचं डिस्प्लेसमेंट डिफाईन केलं होतं a कॉस ऑफ ओमेगा टी प्लस फाय. मग याच्यामध्ये ए जे आहे या ए ला म्हणायचं अँप्लिट्यूड. अँप्लिट्यूड इज व्हॉट, अँप्लिट्यूड इज मॅग्निट्यूड ऑफ मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट. म्हणजे या पार्टिकलची मीन पोझिशन पासून मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट किती होऊ शकते, तर प्लस ए और मायनस ए. मग त्याचं मॅग्निट्यूड म्हणजे आपण काय कन्सिडर करणार, फक्त ए. दॅट इज कॉल्ड अँप्लिट्यूड. त्याच्यानंतर कोसाइन हे पिरियडिक फंक्शन असणार आहे, कारण जे डिस्प्लेसमेंट फील्ड आहे दॅट शुड बी पिरियडिक फंक्शन. कोसाइन आलं. ओमेगाला म्हटलं आपण अँग्युलर फ्रिक्वेन्सी. टी रिप्रेझेंट द टाइम. पाय रिप्रेझेंट द फेज अँगल. पाय रिप्रेझेंट द फेज अँगल. म्हणजे याच्यामध्ये बेसिक टर्मिनॉलॉजीज कुठल्या कुठल्या आहेत. ए अँप्लिट्यूड आहे, ए अँप्लिट्यूड आहे. त्याच्यानंतर ओमेगा आहे ती अँग्युलर फ्रिक्वेन्सी आहे आणि फाय जे आहे ते फेज कॉन्स्टंट किंवा ज्याला आपण इनिशियल फेज अँगल म्हणू शकतो. फेज कॉन्स्टंट किंवा इनिशियल फेज अँगल. अँड ओमेगा टी प्लस फाय याला आपण टाइम डिपेंडंट फेज म्हटलं, कारण याच्यामध्ये टाइम हा फॅक्टर येतो. मग ही डिस्प्लेसमेंट एखाद्याने असं लिहिली तरी पण चालेल. एक्स ऑफ टी इक्वल्स टू, इन जनरल आपण कोसाइन घेऊ शकतो किंवा साइन इज ऑल्सो पिरियडिक फंक्शन, साइन ओमेगा टी प्लस फाय. या पद्धतीने लिहिलं. दिस इज ऑल्सो SHM, दिस इज ऑल्सो SHM, दिस इज ऑल्सो SHM. बरोबर. पण दिस SHM म्हणजे फर्स्ट SHM आणि सेकंड SHM आर डिफरंट फ्रॉम इच अदर. कारण इथं साइन फंक्शन आहे, इथं कोसाइन आहे. बोथ आर पिरियडिक इन नेचर, बट देअर स्टार्टिंग ग्राफ जर बघितला, समजा फॉर एक्झाम्पल आपण दोन्ही केसमध्ये जर समजा इथं फायची व्हॅल्यू दोघांमध्ये आपण 0 घेतली आणि जर आपण स्पेशल केसेस कन्सिडर केला, समजा सिंपल इक्वेशन घेतलं ए कॉस ओमेगा टी, तर कॉसचा सुरुवातीचा ग्राफ ऍट टी इक्वल टू 0, कॉस 0 ची व्हॅल्यू 1 असते, त्यामुळे स्टार्ट फ्रॉम ए. त्याचं नेचर असं असेल असं. आणि जर तुम्ही समजा ओमेगा साइन ओमेगा टीचा फॉर्म्युला जर म्हणजे प्लॉट केला, तुम्ही साइन ओमेगा टीचा फॉर्म जर प्लॉट केला, साइन 0 ची व्हॅल्यू 0 असते, सो इट विल स्टार्ट फ्रॉम 0. सो ह्याचं नेचर असं असेल या पद्धतीने. म्हणजे जस्ट स्टार्टिंग पॉईंट जो आहे तो काय होणार आहे, फक्त चेंज होणार आहे, नथिंग अपार्ट फ्रॉम दिस. म्हणजे याचं नेचर ए कॉस पण असू शकतं किंवा ए साइन पण असू शकतं. रिमेंबर की इट जस्ट शुड बी पिरियडिक इन नेचर, रिपिटेटिव्ह आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम. मग आता आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे, आपण आजच्या लेक्चरमध्ये SHM आणि युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, SHM अँड युनिफॉर्म सर्क्युलर मोशन यांच्यामध्ये काय रिलेशन आहे का. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजेच UCM, ज्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये UCM ने डिनोट करणार, यांच्यामध्ये काय रिलेशन आहे का. बघा, मी समजा एखादा मी पार्टिकल कन्सिडर केला. कन्सिडर अ पार्टिकल परफॉर्मिंग UCM म्हणजेच काय, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन विथ सर्क्युलर मोशन आहे, म्हणजे रेडियस असणार आहे विथ रेडियस ए अँड अँग्युलर स्पीड ओमेगा. म्हणजे त्या UCMचा आपण काय केलं, अँग्युलर स्पीड आणि काय केलं आपण, रेडियस जी आहे ती आपण ओमेगा कन्सिडर केली. अँग्युलर स्पीड अँड इन त्याला समजा आपण अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये घेऊया. आपण रोटेशन जे आहे ते कसं घेऊया, अँटी क्लॉकवाईज सेन्स. बरोबर. समजा हा दिस इज एक्स ऍक्सिस, वर्टिकल इज वाय ऍक्सिस. समजा आपण एक सर्कल कन्सिडर केला UCM साठी.
समजा हा सर्कल आहे असा UCM साठी. ओके, समज दिस इज rotating in anti-clockwise sense, so this angular velocity is omega. बरोबर, हे जे रेडियस आहे, सॉरी, हे जे रेडियस आहे, दिस रेडियस इज इक्वल टू a. बरोबर, समजा ऍट अ टाइम t इक्वल टू 0, लेट a जी आहे, ए नको, आता आपल्याला रिपिटेशन नको आपल्याला. समजा p म्हटलं आपण, p इनिशियल पोझिशन ऑफ पार्टिकल. आपण पी ला काय म्हटलं, इनिशियल पोझिशन म्हणजेच काय, ऍट अ टाइम टी इक्वल टू 0. लेट्स से ती पोझिशन इथं आहे, किंवा समजा इथं आहे ती पोझिशन, इथं आहे पी. सो दिस इज पोझिशन ऑफ पार्टिकल. समजा हा ओरिजिन आहे, दिस इज पोझिशन ऑफ पार्टिकल ऍट टाइम टी इक्वल टू 0. मग हा जो रेडियस वेक्टर आहे, रेडियस वेक्टर इज व्हॉट, इट इज अ वेक्टर जॉइनिंग एनी पॉइंट ऑन सर्कल विथ सेंटर. सो हा जो वेक्टर आहे, या वेक्टरनं हॉरिझॉन्टल ऍक्सिस बरोबर, म्हणजे पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर केलेला हा जो अँगल आहे, लेट्स कॉल दिस अँगल फाय. लेट्स कॉल दिस अँगल फाय. का करायचा हे आपण नंतर बघूया. मग आता काय करायचं आहे, कन्सिडर आता हा जो पार्टिकल आहे, जे आपला पार्टिकल सुरुवातीला पी पॉइंटला आहे, and it is moving in anti-clockwise sense with uniform angular velocity equal to omega. बरोबर, मग हा सर्टन टाइम नंतर समजा इथे गेला, सर्टन टाइम नंतर इथे गेला. लेट्स कॉल दिस पॉइंट एज क्यू. म्हणजे दिस इज अ पॉइंट ऍट t equal to 0, initial point. This is at certain time t equals to time t. Let's join the radius vector. बरोबर, म्हणजे इथून p पासून q पर्यंत अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये t इतक्या टाइम मध्ये मूव्ह केलेला आहे त्यानं. बरोबर, मग आता जर समजा मी या पार्टिकलचं जे प्रेझेंट लोकेशन आहे तिथून जर समजा मी असा अँगल परपेंडिक्युलर ड्रॉ केला. बरोबर, सो लेट्स कॉल दिस पॉइंट एज p डॅश, कारण p मधून परपेंडिक्युलर ड्रॉ केलाय. त्याच पद्धतीनं q या पॉइंट मधून जर मी समजा एक्स ऍक्सिस वर परपेंडिक्युलर ड्रॉ केला, लेट्स कॉल दिस पॉइंट q डॅश. म्हणजे कन्सिडर p डॅश अँड q डॅश विच आर, p डॅश अँड q डॅश काय बघा, विच आर प्रोजेक्शन्स ऑफ पॉइंट्स. कुठल्या पॉइंटचे प्रोजेक्शन आहेत, p अँड q रिस्पेक्टिव्हली ऑन एक्स ऍक्सिस. म्हणजे आपण काय केलं, जे काही पॉइंट्स आहेत सर्कलवर, म्हणजे पोझिशन ऑफ बेसिकली पार्टिकल ऍट सर्टन टाइम, त्यांचे आपण काय केलेले आहेत, प्रोजेक्शन घेतले एक्स ऍक्सिसवर. बरोबर, ते प्रोजेक्शन्स काय आहेत, p डॅश अँड q डॅश. बरोबर, मग आता बघा, इन ट्रायंगल OPP डॅश, OPP डॅश. मग जर OPP डॅश मध्ये जर मी समजा OP डॅश जर लिहिलं आपण, तर OP डॅश आपण कसं लिहू शकतो, OP cos phi, OP cos phi, and OP is the radius, and radius is equal to A. So मी हे असं लिहू शकतो, A cos phi. Similarly in triangle OQ dash, OQ dash मध्ये काय बघा, OQ dash हे जर डिस्टन्स फाइंड आउट केला, तर OQ dash काय लिहिणार सांगा आपण, OQ टाइम्स कॉस ऑफ. आता हा अँगल लिहायचा आपल्याला, हा अँगल किती असणार आहे बघा, आता दिस अँगल आपल्याला हा अँगल फाइंड आउट करायचा आहे. आता P टू Q, बरोबर, रोटेशन झालेला आहे तिथं, आणि रोटेशन इन टाइम t झालेला आहे. टाइम t मध्ये अँगल जो आहे आपला, अँग्युलर वेलोसिटी काय असते, ओमेगा. कशी डिफाइन करतो आपण, d थिटा अपॉन dt. मग d थिटा इज व्हॉट, d थिटा इज ओमेगा dt. मग हे जर ओमेगा कॉन्स्टंट असेल, तर जो अँगल आहे, कुठला अँगल, QOP, हा जो अँगल आहे टी इतक्या टाइम मध्ये ओमेगा इतक्या कॉन्स्टंट अँग्युलर स्पीड मध्ये ट्रॅव्हर्स केलेला अँगल किती असणार आहे, ओमेगा टी असणार आहे. मग हा जर अँगल ओमेगा टी कन्सिडर केला, तर आपल्याला OQ लिहिण्यासाठी हॉरिझॉन्टल बरोबरचा अँगल पाहिजे. मग हॉरिझॉन्टल, दिस अँगल इज ओमेगा टी. सो टोटल अँगल जो आहे हॉरिझॉन्टल बरोबरचा, तो काय होणार आहे, ओमेगा टी प्लस फाय. सो इथं जो अँगल होणार आहे, दॅट इज ओमेगा टी प्लस फाय. म्हणजेच काय, परत अगेन OQ इज अवर रेडियस इज A, कॅपिटल A, कॉस ऑफ ओमेगा टी प्लस फाय. मग आता हा फॉर्म आपल्याला ऑलरेडी आपल्याला नोन आहे, दिस इज SHM, दिस इज ऍक्च्युअली व्हॉट, SHM. मग आता याच्यावरून मी काय कमेंट करू शकतो बघा, आता मला काय मिळालं, OQ डॅश इज इक्वल्स टू A
cos omega t plus phi, a cos omega t plus phi. And this is what, this is exactly similar to what we have studied for SHM, equation of displacement in case of SHM. मग आता OQ dash म्हणजेच काय, OQ dash that is, OQ dash म्हणजेच काय, हे O पासून Q dash पर्यंतचं अंतर. So this is the horizontal distance and this is nothing but what, OQ dash is the, OQ dash is projection of OQ. OQ म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, पोझिशन ऑफ पार्टिकल इन SHM. OQ म्हणजेच काय, हा Q हा पॉइंट काय होता, Q इज द पॉइंट और लोकेशन ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग UCM. मग या UCM म्हणजे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असणाऱ्या पार्टिकलचं जे काय ऍट सर्टन टाइम t इक्वल्स टू टी जे काही लोकेशन असणार आहे, जी काही पोझिशन असणार आहे, तिथून जर आपण हॉरिझॉन्टल ऍक्सिसवर, एक्स ऍक्सिसवर जर काही प्रोजेक्शन घेतलं, तर त्या प्रोजेक्शनची जी डिस्प्लेसमेंट आहे दॅट इज अवर OQ डॅश. आणि ही प्रोजेक्शनची डिस्प्लेसमेंट आपल्याला काय मिळालेली आहे, SHM. बरोबर. म्हणजेच याच्यावरून मी कमेंट काय करू शकतो बघा, प्रोजेक्शन ऑफ काय म्हणू शकतो, एनी पॉइंट इन UCM ऑन एक्स ऍक्सिस. प्रोजेक्शन ऑफ एनी पॉइंट इन UCM म्हणजे काय, P चं प्रोजेक्शन P डॅश, Q चं प्रोजेक्शन Q डॅश अँड सो ऑन एक्स ऍक्सिस इज SHM. म्हणजे जर आपण UCM चं एक्स ऍक्सिस वर जर प्रोजेक्शन घेतलं तर दॅट रिप्रेझेंट्स SHM. म्हणजेच प्रोजेक्शन ऑफ, मी शॉर्ट मध्ये लिहितो परत, प्रोजेक्शन ऑफ UCM ऑन एक्स ऍक्सिस is exactly equivalent to SHM along x-axis. SHM along x-axis. मग SHM बघा, समजा इथं सुरुवातीला राईट साईडला पॉइंट आहे, याचं प्रोजेक्शन तिथंच येणार आहे. पॉइंट P चा P डॅश, Q चा Q डॅश. म्हणजे प्रोजेक्शनचं जर बघितलं तुम्ही, ऍज पार्टिकल इन UCM कीप्स रोटेटिंग अँटी क्लॉकवाईज, हे जे प्रोजेक्शन आहे ऑन एक्स ऍक्सिस दॅट कीप्स मुव्हिंग लेफ्ट. इथं वर्टिकली अबोव जो पॉइंट आहे टॉपला, इथं गेल्यानंतर काय होणार, प्रोजेक्शन बरोबर सेंटरला येणार. बरोबर. परत लेफ्टला अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये रोटेशन होत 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 समजा इकडे एक्स्ट्रीम पॉइंटला आलं लेफ्टला, तर प्रोजेक्शन पण तिथंच. म्हणजे ऍज UCM मधला पार्टिकल ट्रॅव्हर्स अ सेमी सर्कल, त्यावेळेस SHM जे आहे ते एक्स्ट्रीम राईट पोझिशन पासून एक्स्ट्रीम लेफ्ट पोझिशन पर्यंत मूव्ह झालेला आहे. मग याचा मीन पोझिशन म्हणजेच काय असणार, याची मीन पोझिशन म्हणजे सेंटर ऑफ सर्कल असणार आहे. म्हणजे आपली जी काही SHM आपण आता कन्सिडर केलेली आहे, विच इज प्रोजेक्शन ऑफ UCM ऑन एक्स ऍक्सिस, त्याची मीन पोझिशन म्हणजे सर्कलचं सेंटर आहे. त्याची मीन पोझिशन म्हणजेच काय, सर्कलचं सेंटर आहे. एक्स्ट्रीम पॉइंट्स ऍट रेडियस ऑन एक्स ऍक्सिस, इकडं राईट साईडला एक एक्स्ट्रीम असणार आहे, लेफ्टला एक एक्स्ट्रीम असणार आहे. अगेन सपोज इथून पुढे अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये रोटेशन कंटिन्यू झालं, तर अगेन याचं समजा इथं पार्टिकल असेल तर इथलं प्रोजेक्शन तुम्ही एक्स ऍक्सिसवर कसं टाकणार, वर गेलात परपॅन्डिक्युलर. अगेन दिस प्रोजेक्शन इज मुव्हिंग टुवर्ड्स राईट. इथं आलात बॉटम मोस्ट पॉइंटला, तर त्याचं प्रोजेक्शन अगेन सेंटरला. इकडं आलात, इकडून परत प्रोजेक्शन घेतलात, इट इज अगेन मुव्हिंग टुवर्ड्स राईट. म्हणजेच प्रोजेक्शन इज मुव्हिंग अलॉंग द हॉरिझॉन्टल एक्स ऍक्सिस or along the diameter along x-axis. So that's why projection of any position in UCM is performing SHM along x-axis. आणि त्याची mean position काय असणार आहे, center of a circle असणार आहे. लक्षात नोट डाऊन करून घ्या हे.
आता याच डायग्राम मध्ये बघा, जसं आता या डायग्राम मध्ये आपण या पॉइंटचं प्रोजेक्शन एक्स ऍक्सिस वर घेतलं, तसं यांचं प्रोजेक्शन आपण वाय ऍक्सिस वर पण घेऊ शकतो. बरोबर, समजा असं वाय ऍक्सिस वर प्रोजेक्शन घेतलं तर लेट्स कॉल दिस पॉइंट क्यू डबल डॅश. तर ओ क्यू डबल डॅश हे जी डिस्प्लेसमेंट आहे ही काय असणार आहे आता, ए हॉरिझॉन्टल साठी म्हणजे एक्स ऍक्सिसच्या साठी कंपोनंट कुठला मिळाला, कॉस. वाय साठी कंपोनंट कुठला मिळणार आहे, साइन. सो इथं काय होणार आहे बघा, जर समजा सिमिलरली if we take projection on y-axis, then जे प्रोजेक्शन आहे, then projection of point P on y-axis, projection of P on y-axis performs SHM. आणि त्यावेळेस त्याचं डिस्प्लेसमेंट काय असणार आहे, विथ डिस्प्लेसमेंट काय असणार, तर वाय ऍक्सिस आहे त्यामुळे आपण डिस्प्लेसमेंट वाय ऑफ फंक्शन टी टाइम लिहूया. रेडियस तीच असणार आहे. कोसाइनच्या ऐवजी आता फक्त काय येणार आहे, कंपोनंट येणार आहे साइन. अगेन अँगल ऍट एनी टाइम टी इज ओमेगा टी प्लस फाय. म्हणजे तुम्ही हॉरिझॉन्टल ऍक्सिसवर म्हणजे एक्स ऍक्सिसवर प्रोजेक्शन घेतलात तर एक्स ऑफ टी हॉरिझॉन्टल ऍक्सिसवरचं प्रोजेक्शन घेतलात तर दॅट ऑल्सो रिप्रेझेंट्स SHM, बट त्याच्यामध्ये पिरियडिक फंक्शन असणार ते कोसाइन असणार आहे ए कॉस ओमेगा टी प्लस फाय. आणि जर वाय ऍक्सिस वर घेतलात तर दॅट रिप्रेझेंट्स साइन फंक्शन, साइन पिरियडिक फंक्शन. लक्षात, म्हणजेच ब्रीफली काय म्हणू शकतो आपण ब्रीफली काय म्हणू शकतो की प्रोजेक्शन ऑफ पॉइंट ऑफ UCM म्हणा, पॉइंट ऑफ UCM ऑन एक्स और वाय ऍक्सिस, दोन्ही ऍक्सिस वरचा कन्सिडर केला, एक्स और वाय ऍक्सिस परफॉर्म्स SHM विथ एम्प्लिट्यूड काय असणार त्याचं, एम्प्लिट्यूड इक्वल टू एम्प्लिट्यूड काय बघा आपलं ए आहे, इथं पण एम्प्लिट्यूड किती आहे, ए आहे. आणि ए म्हणजे आपली UCM ची सर्कलची रेडियस होती. एम्प्लिट्यूड इक्वल टू रेडियस ऑफ सर्कल. आणि अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगाच होती, UCM मध्ये सुद्धा अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगाच होती, इथं सुद्धा अँग्युलर फ्रिक्वेन्सी जी आहे ती काय असणार आहे, ओमेगाच असणार आहे. फाय इनिशियल फेज अँगल आहे, दॅट डझंट मॅटर. बरोबर, पण म्हणजे याच्यात मध्ये तुम्हाला काय कळालं की somehow SHM and UCM आर रिलेटेड टू इच अदर. कसे रिलेटेड आहेत, UCM मधल्या पार्टिकलच्या पोझिशनचं जर तुम्ही एक्स किंवा वाय ऍक्सिस वर प्रोजेक्शन घेतलं तर दॅट प्रोजेक्शन परफॉर्म्स SHM ऑन दोज रिस्पेक्टिव्ह ऍक्सिस. बरोबर, पण याच्यामध्ये बेसिक जो डिफरन्स आहे तो खूप वेगळा आहे. म्हणजे ऍक्च्युली काय आहे की इथं नोट लिहून घ्या, म्हणजे तो UCM and SHM are somehow related. म्हणजे रिलेटेड म्हणजे कसं, थ्रू प्रोजेक्शन रिलेटेड, पण त्यांच्यातले फोर्सेस जे आहेत, फोर्सेस ऍक्टिंग ऑन देम आर व्हेरी डिफरंट. म्हणजे दोघं समहाऊ जरी आपल्याला कनेक्टेड वाटत असले पण त्यांच्यामध्ये ऍक्ट होणारे फोर्सेस मात्र काय वेगळे आहेत. तर आपल्याला त्यातला UCM मधला फोर्स माहित आहे. फोर्स इन UCM इज नथिंग बट सेंट्रिपेटल फोर्स which is given by what, mv square by r or mr omega square. पण force in SHM is given by minus kx, where this x represents displacement and k is some constant. आणि हा जो फोर्स लॉ आहे तो आपण नेक्स्ट पॉइंट मध्ये बघणार आहे. दिस फोर्स इन UCM इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. म्हणजे जे काही सर्कल असेल इथं पॉइंट असेल, इट इज डायरेक्टेड टुवर्ड सेंटर. तसं SHM नाही, SHM इज अलॉंग एक्स ऍक्सिस. सो SHM मधला फोर्स इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स मीन. दिस फोर्स इज डायरेक्टेड towards mean position, always towards mean. This force is always directed towards center of circle. म्हणजे दोघांचं मॅग्निट्यूड वाईज आणि
त्यांच्या नेचर वाईज हा बेसिक त्यांच्यामधला फरक आहे, जरी दोन्ही समहाऊ रिलेटेड असले तरी सुद्धा. त्यामुळे हा त्याच्यातला मेन डिफरन्स तुम्ही नोट डाऊन करा की तो समहाऊ SHM and UCM are connected with each other, पण त्यांच्या फोर्स दोघांमधल्या रिस्पेक्टिव्ह फोर्स नेचर इज क्वाइट डिफरंट फ्रॉम इच अदर. ओके, आता मग आपण डिस्प्लेसमेंट बघितली. आता नेक्स्ट आपल्याला काय बघायचं आहे, इफ सपोज पार्टिकल इज परफॉर्मिंग SHM, मग पार्टिकल मोशन परफॉर्म करतोय सिंपल हार्मोनिक मोशन, then it must have certain velocity and it must have certain acceleration. बरोबर, मग ते आपल्याला आता आयडेंटिफाय करायचं. सो लेट्स go ahead and let's find the velocity and acceleration of SHM. बघा आता नेक्स्ट काय बघायचं आपल्याला, नेक्स्ट हेडिंग लिहा velocity and acceleration in SHM. velocity and acceleration in SHM. आता velocity कशी फाइंड आउट करायची बघा. So let's start with the displacement. Displacement x of t is given by a amplitude cos of omega t plus phi. This is displacement of particle performing SHM. आता velocity ची बेसिक डेफिनेशन माहिती आहे, velocity v as a function of t. कसं फाइंड आउट करतो, जर डिस्प्लेसमेंट माहिती असेल आपल्याला तर डिस्प्लेसमेंट माहित असताना velocity आपण कशी फाइंड आउट करायची आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट. सो इट इज गिवन बाय dx by dt. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त या x चं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम. a इज कॉन्स्टंट, कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन, सो इथं मायनस येणार, मायनस a कॉसचं डेरिव्हेटिव्ह साइन ओमेगा टी प्लस फाय मल्टिप्लाइड बाय याचं पण डेरिव्हेटिव्ह घ्यायला लागणार, कारण दिस इज नॉट इन स्टँडर्ड फॉर्म. with respect to t, again phi is constant, omega t चा with respect to t derivative येणार आहे omega. So you will get minus a omega sin omega t plus phi. म्हणजे velocity काय मिळाली बघा, minus a omega sin omega t plus phi. लक्षात. मग आता ही velocity बघा आपण कशी सिम्प्लिफाय करू शकतो बघा, काय कशी सिम्प्लिफाय करता येते बघा. v of t आपल्याला फॉर्म्युला मिळालेला आहे मायनस a ओमेगा साइन ओमेगा टी प्लस फाय. आता इथे बघा आपल्याला पहिल्या रिलेशन वरून आपल्याला कॉस ओमेगा टी प्लस फाय याची व्हॅल्यू मिळते x डिवायडेड बाय a. मग आपल्याला रिलेशन माहित आहे ते मी इकडे लिहितो बघा. आता बेसिक ट्रिग्नोमेट्री वापरायची आपल्याला काय माहित आहे, साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इक्वल्स टू 1 असतं. मग इथं आपल्याला कॉसची व्हॅल्यू माहिती आहे आणि इथं आपल्याला लागणार आहे साइनची व्हॅल्यू. मग मी याच्यावरून काय लिहू शकतो, साइन स्क्वेअर थिटा इक्वल्स टू 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा लिहू शकतो. मग तसंच साइन ओमेगा टी प्लस फाय याचा स्क्वेअर जो आहे तुम्ही काय लिहिणार, 1 मायनस कॉस स्क्वेअर ओमेगा टी प्लस फाय. म्हणजे इथं आपला थिटा हा अँगल इक्वल टू व्हॉट, ओमेगा टी प्लस फाय. बरोबर, एवढाच फरक केलेला आपण. मग देअरफॉर साइन स्क्वेअर ऑफ ओमेगा टी प्लस फाय इक्वल्स टू 1 मायनस इथं कॉस ओमेगा टी प्लस फाय ची व्हॅल्यू माहिती आहे, त्याचा स्क्वेअर करा, एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर. सिम्प्लिफाय करा, दिस इज ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर. आपल्याला साइन पाहिजे आहे, याचं स्क्वेअर रूट घेतलं की साइन येतं, मग ते मी स्क्वेअर रूट घेऊन इथे लिहितो डायरेक्ट मायनस ए ओमेगा ॲज इट इज मल्टिप्लाइड बाय साइन पाहिजे आहे, याचं स्क्वेअर रूट घ्या, काय येणार न्यूमरेटर मध्ये स्क्वेअर रूट मध्ये ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअरचं स्क्वेअर रूट येणार आहे ए गेट्स कॅन्सल. देअरफॉर velocity at certain time t ही कशी फाइंड आउट करता येते बघा, इट इज गिवन बाय मायनस ओमेगा स्क्वेअर रूट मध्ये ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर, स्क्वेअर रूट मध्ये ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. म्हणजे आपल्याला रिलेशन कशामधलं मिळालं, दिस इक्वेशन, त्याला मी बॉक्स करतोय सध्या, दिस इक्वेशन इन बॉक्स रिप्रेझेंट्स द रिलेशन बिटवीन velocity and this is the relation between velocity and displacement, v of t and x of t. This is the relation between velocity and displacement. मग बघा आता ज्यावेळेस डिस्प्लेसमेंट मॅक्सिमम असते, डिस्प्लेसमेंट मॅक्सिमम किती असते बघा, आता इथंच लिहितो मी बघा, मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट इक्वल्स टू
आता डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला काय येतं, म्हणजे रिलेशन काय, ए कॉस ओमेगा टी प्लस फाय. कॉस ओमेगा टी ची व्हॅल्यू म्हणजे कॉस थिटाची व्हॅल्यू ऑलवेज लाईज बिटवीन बिलॉंग्स टू व्हॉट -1, 1. ऑलवेज लाईज बिटवीन -1, 1. म्हणजे कॉस थिटाची मॅक्सिमम व्हॅल्यू किती असू शकते, 1, बरोबर. आणि मिनिमम व्हॅल्यू किती असणार आहे, -1. पण -1 म्हणजेच काय, इट रिप्रेझेंट्स द अदर एक्स्ट्रीम ऑफ एसएचएम, बरोबर. म्हणजे मॅग्निट्यूड वाईज परत एच मिळणार तुम्हाला डिस्प्लेसमेंट. म्हणजे जर -a जर -1 व्हॅल्यू घेतलं कॉस्टची, तर x इक्वल टू -a मिळणार. -a जस्ट रिप्रेझेंट द अदर साइड ऑफ मीन पोझिशन, बरोबर. आपल्याला मिनिमम मॅग्निट्यूड वाईज पाहिजे. मॅग्निट्यूड वाईज जर मिनिमम व्हॅल्यू म्हटलात तर वेन कॉस थिटा बिकम्स 0, म्हणजेच काय, एक्स मिनिमम जे असणार आहे डिस्प्लेसमेंट, ती मिनिमम डिस्प्लेसमेंट जी असणार आहे ती किती असणार आहे, इट इज इक्वल टू 0 ऍट मीन पोझिशन. कुठं, मीन पोझिशन. आणि मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट जे असणार आहे ज्यावेळेस कॉस्टची व्हॅल्यू 1 असतात. मग कॉस्टची व्हॅल्यू 1 असताना बघा काय होणार, कॉस्टची व्हॅल्यू जर 1 पुट केला तर एक्स इक्वल्स टू ए. मग मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट असणार ए ऍट ऍट कधी बघा, एक्स इक्वल टू ए म्हणजेच काय, एक्स इक्वल टू ए म्हणजे आपलं अँप्लिट्यूड हे मॅक्सिममला जाऊन पोहोचलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशन आहे, म्हणजे बाहेरची, सगळ्यात बाहेरची, म्हणजे मीन पासून सर्वात दूर. दिस इज एक्स्ट्रीम पोझिशन. म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशनला मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट असते विच इज इक्वल टू अँप्लिट्यूड, अँड मिनिमम डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू 0 ऍट मीन पोझिशन, बरोबर. मग याच्यावरून तुम्हाला काय लक्षात येईल बघा, याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल व्हेन एक्स इक्वल टू 0, म्हणजे दॅट इज x equal to 0 represents what, mean position, then velocity is given by minus omega. हे 0 पुट केला तर a square minus 0 a square, त्याचं स्क्वेअर रूट a. This is what p of t equals to minus omega a. Minus omega, minus sign represents what, minus sign just represents it is going towards left. If it is going towards right, it will be plus omega times a, बरोबर. आणि दुसरं जर पुट केलं आपण, वेन एक्स इक्वल्स टू ए, एक्स इक्वल्स टू ए म्हणजेच काय, एक्स्ट्रीम पोझिशन्स. एक्स इक्वल टू ए म्हणजेच काय, एक्स्ट्रीम पोझिशन्स, म्हणजे एक तर राईट एंड किंवा लेफ्ट एंड जर पुट केलात तर वेलॉसिटी इक्वल्स टू व्हॉट, एक्स इक्वल टू ए पुट केला तर ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर 0, सो वेलॉसिटी बिकम्स 0. म्हणजे याच्यावरून काय समजलं तुम्हाला, वेलॉसिटी कडे लिहितो मी, वेलॉसिटी व्ही ऑफ टी याची मॅक्सिमम व्हॅल्यू जी आहे दॅट इज इक्वल टू मॅग्निट्यूड वाईज ओमेगा ए ऍट मीन पोझिशन, आणि वेलॉसिटी इज मिनिमम इक्वल्स टू 0 ऍट एक्स्ट्रीम, म्हणजे जिथं अँप्लिट्यूड मॅक्सिमम असतं तिथं वेलॉसिटी, जिथं डिस्प्लेसमेंट मॅक्सिमम असते तिथं वेलॉसिटी 0 होते. म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशन्सला वेलॉसिटी 0 होत असते, आणि मेन पोझिशनला जिथं डिस्प्लेसमेंट मिनिमम असतं 0 असतं तिथं वेलॉसिटी ही मॅक्सिमम असते. आणि मॅक्सिमम वेलॉसिटी इज गिवन बाय ओमेगा टाइम्स ए. मॅक्सिमम वेलॉसिटी इज गिवन बाय ओमेगा टाइम्स ए. ओके. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं बघा, आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो बघा याच्यामध्ये तुम्हाला. आता हे रिलेशन लक्षात ठेवा, आपल्याला काय मिळालेलं आहे, म्हणजे एक्स ऑफ टी, आणि हे नोट डाऊन करा पहिला क्विकली, म्हणजे हे बॉक्स केलेले रिलेशन, आणि डिस्प्लेसमेंटची आणि वेलॉसिटीची मॅक्सिमम आणि मिनिमम व्हॅल्यू अँड ऍट व्हॉट लोकेशन, हे तुम्ही नोट डाऊन करा. हे झालं का नोट डाऊन? हो सर. ओके. असं आता इंटरेस्टिंग बघा, मी फक्त रिलेशन तुमच्या समोर आहे तुमच्याकडे. आता आय जस्ट राईट डाऊन द रिलेशन. एक्स ऑफ टी इक्वल्स टू व्हॉट, ए कॉस ऑफ ओमेगा टी प्लस फाय. सपोज एखाद्यानं ए साइन ओमेगा टी पासून जरी सुरुवात केली, नथिंग डिफरंट, डिफरन्शिएट केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, वेलॉसिटी ऑफ एस एच एम इज इक्वल टू व्हॉट, मायनस ओमेगा टाइम्स ए साइन ऑफ ओमेगा टी प्लस फाय. आता या दोन्ही रिलेशन वरून काय लिहितो बघा, मी पहिल्या रिलेशन वरून मी कॉस्टची व्हॅल्यू लिहिली ओमेगा टी प्लस फाय. ओमेगा टी प्लस फाय इज इक्वल टू व्हॉट, एक्स डिवायडेड बाय ए मिळालं बघा. आणि सेकंड रिलेशन वरून मी लिहिलं साइन ऑफ ओमेगा टी प्लस फाय.
sine of omega t plus phi is equal to what? Minus v divided by omega times a. मायनस बी डिवायडेड बाय ओमेगा टाइम्स ए. आता मला माहित आहे हे दोन्ही अँगल सेम आहेत आणि हे मग कॉस स्क्वेअर प्लस साइन स्क्वेअर काय असतं? 1 असतं. मग ॲज कॉस स्क्वेअर ऑफ ओमेगा टी प्लस फाय प्लस साइन स्क्वेअर ऑफ ओमेगा टी प्लस फाय यांची ऍडिशन केली तर अकॉर्डिंग टू ट्रिग्नॉमेट्री इक्वल्स टू काय आलं पाहिजे? 1. स्क्वेअर करा आणि ऍडिशन करा, काय मिळणार बघा? एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर प्लस, आता मायनसचा स्क्वेअर केला तर प्लसच मिळणार आहे, बी स्क्वेअर डिवायडेड बाय ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर इक्वल्स टू 1. ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर इक्वल्स टू 1. मग समजा मी फक्त याला रिअरेंज करून लिहितो. बी स्क्वेअर डिवायडेड बाय ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर इक्वल्स टू 1. मग आता समजा या इक्वेशन वरून कन्सिडर दिस इक्वेशन, या इक्वेशन आपल्याला काय करायचं आहे? ग्राफ ऑफ वेलोसिटी ऑफ SHM वर्सेस डिस्प्लेसमेंट ऑफ SHM हा प्लॉट करायचा. म्हणजे वेलोसिटी विल बी प्लॉटेड ऑन विच ऍक्सिस? y ऍक्सिस लेट्स से, and displacement will be plotted on x ऍक्सिस. बरोबर? आता याच इक्वेशनला रेफर करा. x च्या ठिकाणी हे इक्वेशन कशासारखं दिसते बघा? दिस इज एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय सम कॉन्स्टंट, हा लिहित नाही मी आता सध्या, प्लस v of t is velocity of SHM on y axis. So let's replace this v term by y. ग्राफ प्लॉट करण्यासाठी y स्क्वेअर झालं ते डिवायडेड बाय सम अदर क्वांटिटी इक्वल्स टू 1. आता इथं सर्टन क्वांटिटीज आहेत ए स्क्वेअर आणि बी स्क्वेअर. मग मी इथं काय लिहितो? जनरली स्मॉल ए स्क्वेअर स्मॉल बी स्क्वेअर, वेअर दिस ए स्क्वेअर इज इक्वल टू कॅपिटल ए स्क्वेअर विच इज सम कॉन्स्टंट अँड बी स्क्वेअर इज सम अनदर कॉन्स्टंट विच इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर टाइम्स ए स्क्वेअर. आणि आता हे जे इक्वेशन आहे, दिस इक्वेशन रिप्रेझेंट्स एलिप्स. हे इक्वेशन काय रिप्रेझेंट करतं? एलिप्स रिप्रेझेंट करतं. एक्स स्क्वेअर मॅथच्या स्टुडंट्सला माहित असेल, कोणिक सेक्शन मध्ये तुम्हाला झाला असेल, x square upon a square plus y square upon b square, this equation represents ellipse. म्हणजे समजा जर हा horizontal axis घेतला आपण, let's call this axis x axis and let's say this is y axis. तर ellipse म्हणजे कसं असणार आहे बघा? हे या पद्धतीने असतं ellipse. म्हणजेच सर्कलला थोडंसं तुम्ही स्क्वीज केलं आणि एका ठिकाणी फ्लॅटन केलं, एका ऍक्सिसच्या अलॉंग फ्लॅटन केलं, एका ऍक्सिसच्या अलॉंग स्क्वीज केलं, इट विल बिकम an ellipse where this distance is a and this distance is b. This is origin. So this origin, let's call this point as a, let's call this point as b. So इथं आपल्याला समजा हे x ऍक्सिस वर आपण x of t घेतलेला आहे, डिस्प्लेसमेंट ऑफ SHM. y ऍक्सिस वर आपण वेलोसिटी ऑफ SHM घेतलेला आहे. तर इट रिप्रेझेंट्स अ ग्राफ विच इज एक्झॅक्टली इक्वल टू व्हॉट? एलिप्स. आणि या एलिप्स मध्ये हा जो OA आहे याला म्हणायचं सेमी मेजर ऍक्सिस किंवा सेमी मेजर ऍक्सिस और सेमी मेजर लेंथ. आणि OB इज कॉल्ड सेमी मायनर ऍक्सिस. और सेमी मायनर लेंथ. मग इथं सेमी मेजर ऍक्सिस जे आहे, दिस A इज इक्वल टू व्हॉट? इथं बघा A काय आहे? इक्वल्स टू स्मॉल a आहे आणि b इक्वल्स टू व्हॉट? a टाइम्स ओमेगा. कोणाचा स्क्वेअर आहे बघा? म्हणजेच तुम्हाला काय कळालं? हा पॉइंट महत्वाचा, म्हणजे ग्राफ ऑफ वेलोसिटी वर्सेस डिस्प्लेसमेंट जो आहे तो काय असतो? एलिप्स असतो. हा पॉइंट नोट डाऊन करा. म्हणजे याच्यामध्ये आपण काय बघितलं की वेलोसिटीचा फॉर्म्युला, सिम्प्लिफाईड फॉर्म्युला अँड इट्स ग्राफ विथ डिस्प्लेसमेंट एक्स ऑफ टी. इन नेक्स्ट पार्ट आपल्याला काय करायचं? आता ऍक्सलरेशन डिफाईन करायचं. वेलोसिटी बघितली म्हणजे डिस्प्लेसमेंट, देन वेलोसिटी, and now it's acceleration. बघा, हे नोट डाऊन करा क्विकली. I'll wait for a minute. Then we'll see acceleration.
Okay, so let's see now the acceleration. आता बघा पुन्हा display x of t is given by a cos of omega t plus phi. Velocity पण मिळाली आपल्याला v of t डिफरन्शिएट करून मायनस ओमेगा टाइम्स a sin of omega t plus phi. आता acceleration a of t is defined as what? Derivative of velocity with respect to time. हे मायनस ओमेगा ए कॉन्स्टंट, साईनचं डेरिव्हेटिव्ह अगेन कॉस ऑफ ओमेगा टी प्लस फाय अँड अगेन मल्टिप्लाइड बाय याचं डेरिव्हेटिव्ह ओमेगा. सो आता इथं तुम्ही काय केअरफुली जर ऑब्झर्व केलं तर बघा हे ए कॉस ओमेगा टी प्लस फाय, ए कॉस ओमेगा टी प्लस फाय, म्हणजे हे आपल्याला काय लिहिता येईल आता हे मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. कारण हे ए कॉस अंडरलाईन जे आहे, अंडरलाईन इज नथिंग बट डिस्प्लेसमेंट इन एसएचएम एक्स and remaining terms are minus omega square. So acceleration becomes, इथे मी फॉर्म्युला लिहितो, acceleration becomes minus omega square x. Acceleration becomes minus omega square x. किंवा जर तुम्हाला एक्सप्लिसिट फॉर्म्युला लिहायचा असेल मायनस ओमेगा स्क्वेअर ए कॉस ऑफ ओमेगा टी प्लस फाय. मग याच्यावरून बघा ऍक्सलरेशनची मॅक्सिमम व्हॅल्यू जर बघितलं तर पुन्हा कॉस्टची मॅक्सिमम व्हॅल्यू किती असते 1, त्यामुळे ऍक्सलरेशनची मॅक्सिमम व्हॅल्यू काय असणार आहे ओमेगा स्क्वेअर ए, ओमेगा स्क्वेअर ए. आणि जर ऍक्सलरेशनची मिनिमम व्हॅल्यू बघितलात तर कॉस्टची मिनिमम व्हॅल्यू मॅग्निट्यूड वाईज मिनिमम व्हॅल्यू 0, त्यामुळं ऍक्सलरेशन मिनिमम असणार ते 0. मग इथं फॉर्म्युलामध्ये मॅक्सिमम कधी असणार, when x is maximum, x is maximum, then a is also maximum. आणि ज्यावेळेस x is minimum, then a is also minimum. या फॉर्म्युलावरून, कारण a of t is equal to what? Acceleration equal to minus omega square x. So x maximum कधी, ज्यावेळेस x maximum असेल a is also maximum. मग हे कधी असतं, x maximum म्हणजे डिस्प्लेसमेंट मॅक्सिमम असते ती एक्स्ट्रीम पोझिशनला, म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशनला काय असतं ऍक्सलरेशन मॅक्सिमम असतं. आणि ए मिनिमम कधी असणार, ज्यावेळेस एक्स मिनिमम असणार. आणि एक्स मिनिमम कधी असतं ऍट मीन पोझिशन. सो ऍट मीन पोझिशन acceleration is minimum, which is equal to 0. At extreme position acceleration will be maximum and its magnitude will be omega square times amplitude capital A. आणि याच्यावरून आणखी एक काय लक्षात येतं बघा, मायनस साइन रिप्रेझेंट काय करतं बघा. आता ही समजा मीन पोझिशन असेल आणि हा समजा आपला पाथ असेल, तर डिस्प्लेसमेंट इज ऍक्च्युअली मेजर्ड फ्रॉम मीन पोझिशन, हे टुवर्ड्स राईट असणार आहे. पण हे मायनस साइन म्हणजे अपोजिट साइन रिप्रेझेंट करतं. मग हे निगेटिव्ह साइन रिप्रेझेंट्स व्हॉट, negative sign represents a of t is directed towards mean position, is directed towards mean position. It is always directed towards mean position. हे लक्षात ठेवा. Acceleration in SHM is directed always towards mean position. So meeting finish will, let's join again. हे note down करा and let's join for the next meeting again.